कोण आहे तुमचा ऍडमिट? छोटी मुलगी आहे. छोटी मुलगी आहे. काय झालंय तिला? तिला डोसक्यात पाणी झालं, त्याचं ऑपरेशन झालं. अच्छा, झालं ऑपरेशन? माझा मुलगा ऍडमिट आहे. अच्छा, किती दिवस झाले? मला 15 दिवस झाले. कौन है एडमिट? लड़का है। हाँ? लड़का लड़का एडमिट है। हाँ। क्या हुआ है? तो ऑपरेशन हुआ है। भाभी, कहाँ से आए आप? हाँ? कल्याण से। कल्याण से। कौन है आपका यहाँ एडमिट? एडमिट तो नहीं है, इसको हाँ। ओपीडी में लेके आए थे दिखाने को। इसको क्या हुआ है इसको? इसको आंकड़ी आती है। अच्छा, पीछे से। माझं ऑपरेशन झालंय भीमामर मध्ये. हाँ, सावकाश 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 सावकाश, वरती बघा, वरती बघा. 2.5 वर्षाचा मुलगा ऍडमिट आहे. अरे बापरे, काय झालंय छकुल्याला? त्याला पॅरालिसिसचा अटॅक आलेला, त्याच्यासाठी. आप कहाँ से आए? सोलापुर से. सोलापुर से. कौन है आपका यहाँ? बेटा बेटा है. क्या हुआ? गिर गया था पेड़ पर. कुठून आलात दादा तुम्ही? नाही माहित नाही. हा? माहित नाही करत. अच्छा, किती दिवस झाले? 20 दिवस झाले 20 दिवस झाले. हो. कोण आहे तुमच्यासाठी आलात की जेवण्यासाठी. मेवण्यासाठी? काय झालंय त्यांना? डोसक्याचा आजार होता. डोसक्याचा आजार आहे. मग आता बरे आहेत का? आता बरे आहेत. बरे आहेत. हो. अच्छा. आता तुमका ह्यो प्रश्न पडला असतात ना की हा परब किचन होय कसा येईला, तर आम्ही असं ऐकून होतो की होय असं अन्नदान केला जाता. आणि आज गुरुपौर्णिमा आणि आमचे सासरे दारात कोण इला आणि त्या विनबुक केला असा गतीत झाला नाही, तर त्यांची आठवण आणि आत्ताच आमच्या आईचा असा झाला, तर ती पण जेव्हा बाबा सांगायची तर ती करून घालायची. मग असं म्हटलं आम्ही पण एक असा गरजू लोकांना काहीतरी आपण आपल्याकडनं थोडीशी खारीचा वाटा मदत, तसं हे ऐकलं होतं, याची ऍड बघितली होती, व्हिडिओज बघितले होते, तर आवडलं, तर आपण का नाही त्या सहभागी व्हावं, म्हणून मी बोलले चला आपण आज गुरुपौर्णिमे दिवशी असा ह्या गरजू लोकांना अन्नदान करूया. आम्ही आलो आहोत आज KM हॉस्पिटलमध्ये. अक्षय चैतन्याच्या वतीने माणुसकीचा एक घास वाढला जातो. चेहऱ्यावरची काळजी आणि ओलावलेले डोळे बरंच काही सांगून जातात. ह्यांच्यासाठी हे फक्त जेवण नाही, हा एक आधार आहे नवीन आशेचा. भुकेल्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो आणि तोच एक प्रेमाचा घास असतो, अशा ठिकाणी आज आपण आलेलो आहे. त्यांचा हा प्रवास आणि त्यांना जे मिळालेलं समाधान ते म्हणजे काय, अन्नाचा घास. तो आज आपण बघतोय परब किचन सोडून ह्या ठिकाणी आलेलो आहे, जिथे हे अन्नदान केलं जात आहे. आणि ह्या अन्नदानाच्या प्रवासात आम्ही तुम्हाला घेऊन आलोय. चला बघूया आता कुठून कुठून ज्याचे नातेवाईक ऍडमिट आहेत, कोणाचे कोण नाही कोण ऍडमिट आहेत, आणि ते 15-8 दिवस कुठून कुठून माणसं आलेली आहेत, तर त्यांचा अनुभव घेऊया. आप कहाँ से आए भाभी? परभणी. परभणी. किती दिवस झाले? 15 दिवस झाले. 15 दिवस झाले. कोण आहे तुमचा ऍडमिट? छोटी मुलगी आहे. छोटी मुलगी आहे. काय झालंय तिला? तिला डोसक्यात पाणी झालं, त्याचं ऑपरेशन झालं. अच्छा, झालं ऑपरेशन? झालं. अच्छा, व्यवस्थित झालं ना? हा, झालं. आता कशी आहे छकुली? छान. छान आहे ना? आणि इथे तुम्ही रोज येता का 15 दिवस जेवायला? हा, रोज. आवडतं जेवण? हा, कसं आहे जेवण? छान आहे ना? बघा, असे हे म्हणजे आता छोट्या छकुलीला घेऊन आलेले आहेत, ते ऍडमिट आहे, तिचं ऑपरेशन झालं, छान आहे ती, पण असं हे त्यांना आता मिळतं, जे मोफत अन्न मिळतंय त्या ठिकाणी, तो एक त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे ना, तो छानच वाटतो. भुकेल्याला काय हवं असतं? एक पाणी आणि एक अन्नाचा घास. आता हे बाबा आहेत. बाबा, अबे इथे कुठून आलात तुम्ही? वडाळावरनं. कौन है ऍडमिट? स्वतःच है? अच्छा. यहाँ कितने दिन से खाना खाते हो? 8-15 दिन. खाना कैसा है? ठीक. अच्छा है ना? भाऊ ऍडमिट है.
अच्छा, काय झालंय त्यांना? त्यांना अर्थोचं ऍक्सिडेंट झालाय पायाचं. अच्छा, किती दिवस झाले तरी सुद्धा? ते गावाला ट्रीटमेंट केली, आता इकडे घेऊन आलो, काल ऍडमिट झाले. काल ऍडमिट झाले. तुम्हाला कसं वाटतं की बाबा नाही, खूप जेवणाचं छान आहे, इथे? खूप छान आहे आणि हा. हे खूप गरजेचं आहे. तुम्ही हे गरजेचं खूप आहे. मोठं काम करताय खरंच. अच्छा अच्छा, धन्यवाद धन्यवाद. नाही, पण छान. वाटतं ना की बाबा एक समाधान आपल्याला हो. बाहेर नाही, खाण्यापेक्षा. नाही, नाही. खूप छान आहे, खूप व्यवस्था चांगली आहे आणि जेवण पण खूप टेस्ट आहे. अच्छा, धन्यवाद Thank you. धन्यवाद, तुमचे मनापासून thank you. धन्यवाद. आई बाबांच्या आठवणीसाठी स्मरणार्थ अगदी म्हणजे वाढतोळी मला अशी फिलिंगच येत होती. बाबा सांगतात पोटभर घाला, वया तेवढाच घाल. आई एकीकडनं सांगता टाकूक देऊ नको हा, त्यांना विचारून विचारून घाल. असं मला वाटत होतं जेव्हा मी वाढत होते तेव्हा, आणि मला एकदम बरा वाटत होता की मी वाढतोय. दरवेळी तुम्ही मला परतवेळी बघताच, पण असं वाढते वेळी तुम्ही आज पहिल्यांदाच बघितला होता. अनुभव कसं वाटलं तो खाली कमेंट करून नक्की सांगा. मुझे अक्षय चैतन्य के बारे में मालूम पड़ा, जहाँ पे ऐसा लगता है कि हजारों लोगों को खाना पहुंचाते हैं, न्यूट्रिशियस मील पहुंचाते हैं। तो मुझे लगा क्यों ना मैं भी यहाँ कंट्रीब्यूट करूँ। तो मैंने फिर ये एनजीओ ज्वाइन किया ताकि इससे पता चले और मतलब मेरा भी कंट्रीब्यूशन जाए अच्छा, और लोगों तक हम खाना पहुंचा सके। बहुत अच्छा बहुत अच्छा. कसं आहे, पेशंट ॲडमिट झाल्याच्यानंतर हॉस्पिटलद्वारा त्यांना जेवण मिळते, पण त्यांचे जे रिलेटिव्ह राहतात ना, त्यांना जेवणासाठी खूप त्रास होतो. बाहेर विकत घेऊन खावं लागते. आज जर बघितलं ना, बाहेर नाश्ता जरी करतो म्हटलं तरी साधारण 100 रुपये मिनिमम जातं. प्लस काय माहिती आहे का, जी ही अक्षय चैतन्य संस्था आहे ना आमची, त्यांच्या पेशंटचे जे पेशंट आहेत त्यांच्या फक्त रिलेटिव्हसाठी ही जेवणाची सुविधा उपलब्ध केलेली आहे. तर इथं खूप दूरदूरून समजा कोकणातून, विदर्भातून, मराठवाड्यातून असे लोक इथे येतात. नाही म्हटलं तरी 1-1, 2-2 महिने ॲडमिट राहतात पेशंट. तर त्यांचे जे रिलेटिव्ह राहतात ना, त्यांना जेवणाचे खूप त्रास होतो. त्यासाठी आमच्या संस्थेने हे जेवण चालू केलेलं आहे आणि अतिशय छान आणि स्वादिष्ट जेवण, गरम गरम जेवण, जसं आपण घरी जेवण करतो तसं गरम गरम जेवणाची क्वालिटी पण छान आहे. मी देवीसिंग बायस, लातूर, महाराष्ट्र. किल्लारी माझं गाव आहे. 93ला मोठा भूकंप झाला, ते गावचा आहे मी. माझी मुलगी आणि बायको 2 पेशंट आहेत. आज आपले जे आहे ना, अक्षय संस्था आहे, काय नंबर 1 जेवण मिळतं. सकाळी नाश्ता मिळतो, 12 वाजता जेवण मिळतं, संध्याकाळी जेवण मिळतं. नंबर 1 घरच्या आम्ही घरी सुद्धा करू शकत नाही असं जेवण मिळतं. नाश्ता जेवण एकदम भारी असतं. चव बी भारी असते. आम्ही चाळीसगाव जळगाव जिल्हा. माझा मुलगा ऍडमिट आहे. अच्छा, किती दिवस झाले? मला 15 दिवस झाले. 15 दिवसापासून इथं जेवतोय. 15 दिवसापासून इथेच हो. जेवतात. सकाळी नाश्ता जेवण, संध्याकाळी जेवण आम्ही इथेच करतोय. जेवण एकदम चविष्ट असतं. तर हे बघा, अशा प्रकारे ही अशी लाईन लागलेली असते आणि त्यांच्याकडे फाईल असते आणि किंवा पास असतो भोजनाचा एक. हा बघा, अशा प्रकारे एक पास असतो. तो पास दाखवला की ह्या ताई त्यांना असं प्लेट देतात. हा बघा, हा पास दाखवला की एक पत्रावळी देतात आणि मग ते आत जातात. पण कसा अनुभव आहे, किती रिलेटिव्ह येतात आणि काय विचारतात, आणि तुम्ही कसं त्यांच्याशी प्रेमाने वगैरे बोलता? हा, प्रेमाने बोलते. भरपूर जण असं म्हणजे कसं आहे ना, आपण प्रेमाने बोललं ना हा, तर त्यांना हे वाटतं, कसं बरोबर आहे, आधार आहे हा, की बाबा आधार. आपल्याला इथे हा. पोटभर मिळेल पोटभर वगैरे. मिळतं. सकाळपासून की सकाळी- रात्रीपासूनच नाही, त्यांच्या नाही. भाज्या वगैरे ते रात्रीपासून म्हणजे आपलं 24 तास किचन चालू असतं. 24 तास 24 kitchen तास किचन चालू असतं. अच्छा, तिकडे मशिनरी आहेत. हा. मशीनवर सर्व कटिंग कटिंग वगैरे सगळं सगळं मशीन. मशीनवर होतं. तरी पण किती अंदाजे किती माणसाचं जेवण? 18,000 लोकांचं जेवण बनतं रोज किचन. 18,000? 18,000 लोकांचं. अच्छा, म्हणजे 18,000 पूर्ण- लोक पूर्ण असं पूर्ण perfect दिवसभरामध्ये 18,000 दिवसभर लोक. असं. पण मी ऐकलंय नाश्ता वगैरे. हो, नाश्ता सगळं असतो ना, सकाळी नाश्ता नाश्ता असतो, असतो, दुपारी लंच हा. आणि संध्याकाळी डिनर. डिनर. पूर्ण जेवढे गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहेत किंवा स्कूल आहेत तिथे सर्वीकडे जातात. अच्छा, एक छोटा सा कंट्रीब्यूशन किसी के लिए मील और किसी के लिए उम्मीद बन सकता है। तो आइए अक्षय चैतन्य के साथ मिलकर जुड़कर लोगों तक न्यूट्रिशियस मील पहुंचाते हैं और उनको स्ट्रांग बनाते हैं। और आपको अगर अक्षय चैतन्य के साथ
अगर आपको भी डोनेट करना है तो नीचे डिस्क्रिप्शन में लिंक होगा, तो आप नीचे डिस्क्रिप्शन में लिंक पर जाकर डोनेट भी कर सकते हैं और हमको कांटेक्ट भी कर सकते हैं। आकर आप विजिट भी करिए और आप खुद भी वॉलंटियर कर सकते हैं, आप खुद भी खाना बांट सकते हैं। ये सब आप कर सकते हैं, नीचे डिस्क्रिप्शन में लिंक है। और मिनिमम डोनेशन उस पर ही दिया गया है, मिनिमम डोनेशन 500 और मैक्सिमम का कोई लिमिट नहीं है, आपकी जितनी श्रद्धा है आप कर सकते हैं। हॉस्पिटलमध्ये एक माणूस जरी ॲडमिट असला की घरातल्या बाईची असताना त्या पेशंट बरोबर जायचा की घरातला स्वयंपाक करायचो, त्याचा डबो द्यायचो आणि स्वतःचा पण ह्या ज्या ह्यांनी जे काम केलेलं आहे ना, अन्न विनामूल्य अन्न, तिथे ना सगळे निश्चिंतपणाने अगदी पोटभर खाऊ शकतात असं अगदी. आता इथे बघा 1700-1800 माणसं पोटभर विनामूल्य घरगुती जेवण जेवतायत. आता कसं वाटतंय तुम्हाला इथल्या जेवणाचा अनुभव? अच्छा है, एकदम सही है. कहाँ कितने बरस हो गए आपको? मेरे को मैं तो आज फर्स्ट टाइम इधर आया हूँ, पहली बार हाँ, आया हूँ इधर, कि मैं लेकिन खाना एकदम खाना घर एकदम सही है, घर सही जैसा घर जैसा। और साफ सफाई वगैरह साफ सफाई व्यवस्थित. सही सही है। आपका कौन है यहाँ एडमिट? मेरा वाइफ है, अच्छा, मेरा वाइफ का ब्रेन का प्रॉब्लम था, हाँ, वो मन गई होगी, तो मैं इधर अच्छा अच्छा, कुछ नहीं, ठीक होगी ठीक होगी. आप कहाँ से आए भाभी? कलकत्ता से. अच्छा, कितने दिन हो गए? 5 साल से आ रहे हैं 5 साल से. अच्छा अच्छा, चेकअप। कौन है अभी एडमिट? ये मेरे वाइफ है इसके इस- ये बीमार है। तो खाने का यहाँ ही आप खाते हैं? हाँ, और खाते हैं। खाना कैसे है? खाना बहुत ही बढ़िया है। बढ़िया आहे. अच्छा, हा बोला ना काकी, नाव काय तुमचं? अरुणा प्रदीप बोरसे. कुठून आलात तुम्ही? कल्याण. कल्याणवरून. कोण आहे तुमचं इथे ऍडमिट? मीच पेशंट आहे ब्रेस्ट कॅन्सरची. अच्छा अच्छा, माझं ऑपरेशन झालंय मध्ये. हा सावकाश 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 सावकाश, वरती बघा वरती बघा. जेवलात ना की पहिल्यांदाच जेवलात? नाही नाही जेवढी पण आवड- जेवणाचा अनुभव कसा आहे? चांगला चांगला आहे चांगला आहे, अगदी घरगुती जेवणासारखं ना. धन्यवाद धन्यवाद. तुम्ही कुठून आलात ताई? आम्ही कुर्ल्यावरून. कुर्ल्यावरून. कुणासाठी? स्वतःसाठी? नाही, माझा मुलगा अच्छा. 2.5 वर्षाचा मुलगा ऍडमिट आहे. अरे बापरे, काय झालंय छकुल्याला? त्याला पॅरालिसिसचा अटॅक आलेला, त्याच्यासाठी. अच्छा अच्छा, मग तिथे तो ऍडमिट आहे, मग त्याच्या जेवण तिथे मिळतच, मग तुम्हाला इथे हा, पण येते रोज जेवायला. रोज जेवायला. असे किती दिवस झाले त्याला ऍडमिट होऊन? 15-20 दिवस झाले. पण आता जेवणाचं हे एक टेन्शन जातं की बाबा मी कुठे जेवू, बाहेर जाऊ की कुठे जाऊ, पण चांगली हे सुविधा तिथल्या आहे. तिथेच होतं ना. हो. आणि जेवण अगदी शुद्ध आहे. घरगुती आणि एकदम स्वच्छ. शाकाहारी. हाँ शाकाहारी. आप कहाँ से आए चाची? सोलापुर से. सोलापुर से. कौन है आपका यहाँ? बेटा बेटा है. क्या हुआ? गिर गया था पेट पर. अच्छा, तो कितना दिन हो गया? 1 महीना 10 दिन. 10 दिन हो गया. 1 महीना 10 दिन हो गया. तब से आप यहाँ ही खाना खाते हैं. उसका अभी अच्छा है क्या वो? अच्छा, और अच्छा होगा, जल्दी बाहर आएगा. आप कहाँ से आए? सोलापूर. सोलापुर से. अच्छा आम्ही आहे. मेरी बेटी नवाशी झाड पर से गिरा जाम अच्छा अच्छा, नहीं होगा होगा, ठीक होगा. पेट को मार ले गया. हाँ हाँ, महीना हुआ. महीना हो गया. अच्छा हाँ, लेकिन खाना कैसे है यहाँ का? हाँ, खाना बहुत यहाँ से खाते अरे आपके चेहरे से अच्छा लग रहा है. समाधान अच्छा लग रहा है. यहाँ से खाना है तो हाँ टाइम यहाँ से खाते हैं. अच्छा, हाँ हाँ, नाश्ता ये नाश्ता भी रहता है. हाँ हाँ, शाम में नाश्ता, खाना. शाम का डिनर भी रहता है. वहाँ से यहाँ जाते हम्म. हैं 6 नंबर. 6 नंबर से. अच्छा, ती किती वर्ष झाली आणि तुम्ही हे करतास आणि कसा वाटता तुमका? 4 वर्ष झाली. 4 वर्ष झाली. बोला, तुम्ही बोला, मी तर रोज 4 बोलते. वर्ष झाली. हा, आणि कसा वाटता? आम्हाला बरं वाटतं इथे. मला खूप आवडतं हे जेवण द्यायला. वाया वगैरे काय घालवायचं नाही असं पण तुम्ही सांगत असतास, वय ना? हो होय, पण जेवण वाया जात नाही. असता घरासारख्याच ना. हो, सगळ्यांना सांगतो थोडा थोडा घ्या, परत परत या, डबल टिबल इलाज तरी चालेल, आम्ही तुम्हाला द्यायलाच उभी राहिली. पोटभर जेवण. हा, पोटभर जेवून जा, कोणी टाकू नका. जेवढा हवाय तेवढाच घ्या. जेव्हा तुम्ही लोकांच्या चेहऱ्यावर समाधान पाहता जेवल्यानंतर, तेव्हा तुम्हाला काय फिलिंग येते? बहुत अच्छा लगता है और बहुत सेटिस्फाइंग फील होता है. मतलब उनको जब भी मैं देखती हूँ ना कि वो खा के वो खुश हो रहे हैं, तो मुझे बहुत ऐसे अच्छा लगता है, क्योंकि लगता है कि हमने कुछ किया है. ऑफिस आ रही हूँ, क्या पर्पस है? यही पर्पस है कि लोगों के पास
हमको मतलब सेवा करनी है। और हमारे जो हमारा खाना है ये हॉस्पिटल्स में जाता है, पेशेंट केयर गिवर्स को जाता है, तो हॉस्पिटल्स में और स्कूल्स में जाता है। स्कूल्स में भी 10,000 बच्चों के आसपास ये खाना रोज़ पहुंचता है। हाँ। तो मुझे वो पर्पस फील होता है और मुझे वो बहुत खुशी मिलती है कि जब मैं देखती हूँ हॉस्पिटल्स में जो लोगों को खाना खाते देखती हूँ तो उनका पेट भर देख तो वो बहुत अच्छा फील होता है। स्कूल में भी जो बच्चों को खाना नहीं मिलता है उनको जब हम खाना पहुँचाते हैं तो उनका भी पेट भर देख हमको बहुत खुशी फील होती है और हमको रोज़ मोटिवेशन मिलता है कि आज हमने किया है, कल इससे बेहतर करना है, कल और लोगों को खाना पहुँचाना है। बरोबर. तो वो रोज़ एक पर्पस फील होता है। आता हा उपक्रम आहे तुम्ही अखंड सुरू ठेवण्यासाठी कोणाची मदत मिळते तुम्हाला आणि काय तुम्ही त्याच्यासाठी करता? अच्छा, हा. तो हमको किसी की भी छोटी से छोटी मदद, कोई भी छोटा सा छोटा कंट्रीब्यूशन मिल जाए तो वो भी हमारे लिए बहुत बहुत इम्पोर्टेंट है, क्योंकि किसी के भी कंट्रीब्यूशन से एक मील या किसी की एक उम्मीद पर हम जो कायम रहते हैं और किसी को खाना एक कंट्रीब्यूशन से जो मिल सकता है तो वो बहुत इम्पोर्टेंट है। वो जो आप दोगे तो उससे आपको भी खुशी मिलेगी। आइए अक्षय चैतन्य के साथ मिलकर जुड़कर हम लोगों को और लोगों तक हम खाना पहुंचाते हैं और उनकी भूख मिटाते हैं। मित्रांनो, गाववाल्यांनो, एक घास कुणाच्या तरी चेहऱ्यावर इतका आनंद आणू शकतो ना की त्याचं पोट भरल्यावर ते समाधान आहे तर हयच बघू गावत्याला. आता हय जर विनामूल्य मिळता त्याचा पोटभर आस्वाद माणसं घेतात आणि त्याचा हा सहभाग उपक्रम तुमका कसं वाटलो तो तुम्ही खाली कमेंट करून सांगा. आणि एवढाच तुम्ही पण ह्याच्यामध्ये सहभागी व्हा आणि ह्याचा आधी कधी अनुभव घेतला असाल ना तर नक्की सांगा. आणि कसं वाटलं हे उपक्रम तो सुद्धा पटापट लाईक करून आमच्या चॅनलला प्रतिसाद नक्की द्यावा.